वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण कच्ची दाबेलीचा मसाला घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत। चला तर मग हा मसाला कसा बनवायचा ते बघूया। हा दाबेलीचा मसाला बनवण्यासाठी मी सगळ्यात अगोदर इथे एक जाडबुडाची कढई घेतली आणि यात 1 बाउल इतके धने घेतले। हे धने हलके असे मंद आचेवर ड्राय रोस्ट करून घ्यायचे। हा सगळा मसाला आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे। धने हलकेसे परतून घेतल्यानंतर यात 2 टीस्पून जिरं घालायचं, 2 टीस्पून काळी मिरी घालायची, 2 टीस्पून लवंग घालायच्या, 2 टीस्पून बडीशेप घालायची, 1 बादल फूल घालायचं किंवा यालाच कर्णफूल सुद्धा म्हणतात, 3 दालचिनीच्या स्टिक घालायच्या, 1 छोटासा जायफळचा तुकडा घालायचा, अर्धा इंच सुंठाचा तुकडा घालायचा किंवा याऐवजी तुम्ही 1 टीस्पून सुंठ पावडर सुद्धा घेऊ शकता। आता हे सगळं साहित्य आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे। गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि हे सगळं साहित्य 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरच ड्राय रोस्ट करून घ्यायचं। याचबरोबर इथे 2 तमालपत्र घालायचे। हे तमालपत्र सुद्धा या सगळ्या मसाल्यासोबत ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे। 2 काश्मीरी लाल मिरची घालायची आणि परत हे सगळं साहित्य एकत्र करून ड्राय रोस्ट करून घ्यायचं। 2 ते 3 मिनिटांनंतर या मसाल्याला छान असा खमंग वास यायला लागलेला आहे आणि हा मसाला व्यवस्थित असा परतूनही झालेला आहे। आता या मसाल्याला गार करण्यासाठी ठेवायचं। तर इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलं आणि या बाउलमध्ये हा सगळा मसाला गार करण्यासाठी ठेवायचा आहे। गॅसची फ्लेम बंदच ठेवायची आणि यात मी आता अर्धा बाउल इतकं डेसिकेटेड कोकोनट घेतलं, 1 टेबलस्पून पांढरे तीळ घेतले। गॅस बंदच ठेवायचा आणि या कढईमध्ये 1 मिनिट हे पांढरे तीळ आणि हे डेसिकेटेड कोकोनट परतून घ्यायचं। डेसिकेटेड कोकोनट ऐवजी तुम्ही किसलेलं खोबरं सुद्धा घेऊ शकता। फक्त मिनिटभर हे तीळ आणि डेसिकेटेड कोकोनट आपल्याला परतून घ्यायचं आहे। 1 मिनिट झालेला आहे आणि 1 मिनिट झाल्यानंतर परत डेसिकेटेड कोकोनट आणि तीळ सगळ्या मसाल्यासोबत गार करून घ्यायचं। आता हा सगळा मसाला गार झालेला आहे। हा मसाला गार झाल्यानंतर परत यात अर्धा टीस्पून इतकं मी काळं मीठ घातलं, चवीनुसार आपण जे रोजच्या भाजीला मीठ वापरतो ते घातलं, 1 टीस्पून हळद घातली, 2 टीस्पून लाल मिरची पावडर घातली। आता हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे। आता हे सगळे मसाले एकत्र करून घेतल्यानंतर या मसाल्याला मिक्सरला लावायचं आहे। तर बघा आता इथे मी ही एक मिक्सरची जार घेतली आणि हे सगळे मसाले आपल्याला या मिक्सरच्या जारमध्ये घालायचे आणि याची पावडर तयार करून घ्यायची आहे। आता यात घालायची 2 टीस्पून साखर, 1 टीस्पून आमचूर पावडर आणि आता हा मसाला मिक्सरला लावून घ्यायचा आहे। तर मिक्सरला लावून झाल्यानंतर बघा छान अशी ही या मसाल्याची पावडर तयार झालेली आहे। अगदी मार्केटमध्ये जसा कच्ची दाबेलीचा मसाला मिळतो तसाच हा मसाला घरच्या घरी फक्त 5 मिनिटात तयार होतो। या मसाल्याला बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत सुद्धा करावी लागत नाही। अगदी मार्केटसारखा झटपट असा हा घरच्या घरी दाबेलीचा मसाला तयार होतो। या मसाल्याला तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये 1 ते 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।